20A मध्ये या. स्पेसिफिक मध्ये मी खूप हळू जातीये कारण ते महत्वाचं आहे त्यामुळे. ओके. आणि ते जेवढाही वेळ गेला तर वाया नाही जाणार आहे तुमचा, किती पण हळू गेलो तरी. हे लक्षात ठेवा. जेव्हा तुम्हाला क्वेश्चन्स येतील ना मेन्स एक्झामिनेशनला, तर तुम्हाला नक्कीच वाटेल की मी स्पेसिफिक मध्ये खूप चांगलं म्हणजे मिळवलंय काहीतरी. सो स्पेशल प्रोव्हिजन फॉर अ कॉन्ट्रॅक्ट रिलेटिंग टू द इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट, ही जी 2018ची जी अमेंडमेंट आहे ही आलेली आहे की इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्टशी जे काही रिलेटिंग स्पेसिफिक परफॉर्मन्स इंजंक्शनचे दावे कोर्टामध्ये येतात, तर याच्यासाठी जे आहे ते स्पेशल प्रोव्हिजन या ऍक्ट अंतर्गत दिलेलं आहे. लाईक जर रोड बनवायचे असेल तुम्हाला, तर तुम्ही स्पेसिफिक परफॉर्मन्सचा दावा दाखल करू शकत नाही. तुम्ही कंपन्सेशन साठी दावा दाखल करू शकता, एनहान्समेंट ऑफ द कंपन्सेशन साठी दावा दाखल करू शकता, बट हा माझं घर आहे आणि मी कुठल्याही प्रकारे तुम्हाला देणारच नाही. कशासाठी? इथे मी काढणारच नाही. इथून रोड गेला आणि मी घर काढणारच नाही असं होऊ शकत नाही. पण आता सध्या ही तशा सिच्युएशन आहे जेव्हा दावा पेंडिंग मध्ये आहे, यांना कंपन्सेशन एक्सटेंड करून मिळत नाही किंवा एनहान्स करून मिळत नाही, तोपर्यंत हे घर इथेच राहणार. तो माणूस जो काही घरमालक आहे तो काढणार नाही. फर्स्ट सिच्युएशन. बट त्यांनी स्पेसिफिकचा दावा दाखल केला नाही असं समजून घ्या. का? कारण स्पेसिफिकचा दावा इथे अलाउडच नाहीये. No injunction shall be granted by a court in a suit under this act involving a contract relating to the infrastructure project specified in the schedule, where granting injunctions would cause impediment or delay in the progress of the completions of such infrastructure project. कुठल्याही प्रकारे इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट, रोडचे आहेत, वॉटर कॅनल्स आहेत, प्रोजेक्ट असे नवीन नवीन असतात जे की शेड्यूल मध्ये पुढे दिलेले आहेत तुम्हाला, कॅनल्स वगैरेचे. रोड आहे, आता रोडचं काम सुरू आहे, तुम्हाला माहिती आहे, हायवेज, समृद्धी महामार्ग वगैरे. लाईक यामध्ये कुठल्याही प्रकारे जर डिले आणि अडथळे आणत असेल तुमची प्रॉपर्टी, तर तुमच्या प्रॉपर्टीला आम्हाला सीज करण्याचा अधिकार आहे. ठीक आहे की नाही? आणि आम्ही ते सीज करू अकॉर्डिंग टू द अदर ऍक्ट्स, जे काही ऍक्ट्स आहेत, ठीक आहे, सीज प्रॉपर्टी करण्याचे. आणि त्याच्यानंतर इथे कुठल्याही प्रकारे तुम्हाला स्पेसिफिकचा दावा दाखल करता येणार नाही की माझी प्रॉपर्टी मी देणार नाही किंवा व्हॉट. तुम्ही कंपन्सेशन साठी कितीही दावे दाखल करा, मॅटर करणार नाही. कारण जर पब्लिक पर्पज साठी गव्हर्नमेंट काम करत आहे आणि तुम्ही जिद्दी पोटी तुमच्या जर प्रॉपर्टी देत नाही, तर दॅट इज नॉट गुड. फॉर द पर्पज ऑफ दिस सेक्शन्स 20B and clause HA of section 41, the expression infrastructure project means a category of projects and infrastructure such as sector specified in the schedule. So definitely इथे म्हटलं आहे की इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट म्हणजे काय आणि इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट मध्ये कुठल्या प्रकारच्या प्रोजेक्ट अंतर्गत येत आहेत ते शेड्यूल मागे दिलेलं आहे. त्यामध्ये 4-5 प्रोजेक्टचे नावं दिले, ते सध्या इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट मध्ये येतात. Central government may, depending upon the requirement of the development of infrastructure project and if it considers necessary or expedient to do so, by notification in the official gazettes, amend the schedule relating to the category of project of infrastructure सबसेक्टर्स. सेंट्रल गव्हर्नमेंट डिपेंड करतं की इन्फ्रास्ट्रक्चरच्या काय रिक्वायरमेंट आहे, त्यानुसार ते इथे नोटिफिकेशन मध्ये सांगतील की हे इन्फ्रास्ट्रक्चरच्या रिक्वायरमेंट्स वगैरे आहे आणि त्यामुळे ते काम सुरू करतील. सो एव्हरी नोटिफिकेशन इश्यूड अंडर दिस ऍक्ट by this act by the central government shall be laid as soon as maybe after it is issued before each house of the parliament while it is in a session for the total period of 30 days. The session immediately comprised in the sessions 2 or more successive sessions. आता हे पार्लमेंटची प्रोसिजर दिलेली आहे की इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट नोटिफिकेशन मध्ये कसे आणायचे, ते आपल्याला काही गरज नाही. 2 or more successive sessions of the parliament कॉन्स्टिट्यूशनचं प्रोव्हिजन आहे. सो ते नाही वाचलं तरी काही हरकत नाही. तर स्पेशल कोर्ट 20B मध्ये दिलेला आहे हा सेक्शन. एक तर लक्षात ठेवा की स्पेशल कोर्ट अमेंडमेंट करून 2018 मध्ये इथे 20B हा सेक्शन त्यांनी टाकलेला आहे. द स्टेट गव्हर्नमेंट म्हणजेच कोण? स्टेट गव्हर्नमेंट, नॉट अ सेंट्रल गव्हर्नमेंट. पहिले तर कोण एस्टॅब्लिश करणार आहे? स्टेट गव्हर्नमेंट इन कन्सल्टेशन विथ द चीफ जस्टिस ऑफ द हायकोर्ट. कुणाच्या कन्सल्टेशननी? चीफ जस्टिस ऑफ हायकोर्ट शेल डेझिग्नेट बाय नोटिफिकेशन पब्लिश्ड इन द ऑफिशियल गेझेट्स one more civil courts of the special courts within the local limits of the area exercise jurisdiction and try suit under this act in respect of the contract relating to the infrastructure project. जे काही ही इन्फ्रास्ट्रक्चर चे प्रोजेक्ट आहे त्याबद्दल ते स्पेशल कोर्ट राहील आणि ते स्पेशली याची पाहणी करेल. तर स्टेट गव्हर्नमेंट याची स्थापना करेल, एस्टॅब्लिशमेंट करेल स्टेट
म्हणजे असं कोणती बिल्डिंग बांधून तिथे एस्टॅब्लिश नाही करणार, त्याच कोर्टामध्ये त्या एखाद्या पर्टिक्युलर जजला आणि कोर्टाला हे पॉवर देण्यात येणार आहे. एक्सपिडियस डिस्पोजल ऑफ दी सूट काय आहे? वी सी एक्सपिडियस डिस्पोजल ऑफ सूट. एक्सपिडियस डिस्पोजल ऑफ सूट, आता जे काही इन्फ्रास्ट्रक्चरशी रिलेटेड सूट इथे तुमचे दावे दाखल होतात कोर्टामध्ये, ते जे सूट आहेत इथे सिव्हिल प्रोसिजर कोर्टनुसार चालणार आहे, जे की प्लेंट फाईल झाला अँड देन डब्ल्यूएस फाईल झाला, व्हॉटएव्हर सगळे प्रोसिजर सीपीसीचे आहे. पण थोडे फास्ट इथे तुम्हाला डिस्पोज ऑफ करावे लागतात, खूप टाइम पास करायला जमत नाही. कारण काय की इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट इथे डिले होईल. So filed under the provision of this act shall be disposed of by the court within a period of 12 months from the date of the service of the defendant. डिफेंडंटला सर्व्हिस झाली त्याच्यामध्ये 12 महिन्याच्या आत तुम्हाला सूट जो आहे तो डिस्पोज ऑफ करावा लागणार आहे कोर्टाला. दिस इज डायरेक्शन फॉर दी कोर्ट 20C मध्ये. बट थोडीफार इथे शिथिलता दिलेली आहे. प्रोव्हाइडेड दॅट सेड पीरियड मे बी एक्सटेंडेड फॉर द फर्दर पीरियड नॉट एक्सिडिंग 6 months in the aggregate after the recording reasons in writing for such extensions. But काही जर वाटलं किंवा कुठल्याही प्रकारे प्रोसिडिंग मध्ये अडथळे आले किंवा पुरावे गोळा नाही झाले तर जास्तीत जास्त इथे 12 महिन्यानंतर 6 months कोर्टाला टाइम वाढून देण्यात येणार आहे, की ठीक आहे 12 महिन्यात तुम्ही डिस्पोज ऑफ नाही करू शकला की पुढच्या 6 महिन्यात पुन्हा डिस्पोज ऑफ करा. ठीक आहे. सो दिस इज द टाइम पिरियड फॉर द डिस्पोजल ऑफ केस विच इज रिलेटिंग टू द इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट. पॉवर टू अवॉर्ड कंपन्सेशन इन सर्टन केसेस. आता आपल्याला स्पेसिफिक रेमेडी म्हटल्यानंतर एकच दिसतं. मी जसं तुम्हाला उदाहरण सांगते की आंब्याच्या झाडाचे आंबे आम्हाला लावून देणे, चिटकवून देणे. दिस इज कॉल्ड स्पेसिफिक. एक मिनिट विचारू का तुम्हाला प्लीज? सॉरी टू इंटरप्ट. मला विचारायचं होतं की 12 मंथचा डिस्पोजिंगचा आहे बरोबर क्रायटेरिया. जर 12 मंथ मध्ये नाही झालं तर 6 मंथ मध्ये तुम्ही डिस्पोज करू शकतो, फर्दर पीरियड ग्रांट करतो. फर्दर पिरियड म्हणजे आपल्याला क्वेश्चन जर आपल्याला क्वेश्चन अराईज झाला तर तो 12 मंथ वर येऊ शकतो की 6 मंथ वरती येऊ शकतो? जनरली तर 12 months वर येईल आणि एक्सटेंडिंग म्हटलं की फर्दर पिरियड काय आहे तर मग 6 months आहे. ठीक आहे. अच्छा असं फर्दर पिरियड तेच विचार. फर्दर पिरियड हा शब्द आला तर 6 months. ओके. सो कंपन्सेशन सुद्धा इथे आपल्याला अवॉर्ड मिळू शकतं, लाईक एखाद्या पर्टिक्युलर प्रॉपर्टीच्या संदर्भात किंवा इन्फ्रास्ट्रक्चरच्या संदर्भात कुठल्याही संदर्भात मी स्पेसिफिकचा दावा दाखल करतेय आणि ऍट दी एंड मी लिहितेय की कंपन्सेशन हे द्यावं विथ कॉस्ट. आता जर कोर्टाला वाटत असेल की ते स्पेसिफिक परफॉर्मन्स ऑफ द कॉन्ट्रॅक्ट मिळणं किंवा स्पेसिफिकली कॉन्ट्रॅक्ट परफॉर्म होणं दिस इज नॉट पॉसिबल, तर कोर्ट मला कंपन्सेशन ग्रांट करेल ना, लाईक दॅट. In a suit for the specific performance of the contract, the plaintiff may also claim a compensation for its breach in addition to such a performance. आता सूट जेव्हा तुम्ही इथे परफॉर्म करता, फाईल करता आणि प्लेंट जेव्हा फाईल करता, तर प्लेंट मध्ये तुम्ही काय देता की रिकव्हरी ऑफ इमोबल प्रॉपर्टी किंवा स्पेसिफिक परफॉर्मन्स ऑफ द कॉन्ट्रॅक्ट, जे काही स्पेसिफिकचे दावे असतात आणि विथ द कंपन्सेशन ऑफ सो अँड सो विथ द इंटरेस्ट अँड कॉस्ट असं वगैरे लिहिता. तर जेव्हा प्लेंटिफ मे अल्सो क्लेम, तर प्लेंटिफ अल्सो क्लेम करू शकतो. असं नाहीये की स्पेसिफिकचा दावा दाखल केला म्हणजे झाडाचे आंबे तोडले तर आंबे जोडून द्या. पण तुम्ही असंही म्हणू शकता झाडाचे आंबे तोडले, आंबे जोडून द्या आणि हा जो कॉन्ट्रॅक्ट तुम्ही ब्रीच केला, नाही जोडून दिले, त्याबद्दल आम्हाला कंपन्सेशन द्या. ठीक आहे. सो यू कॅन क्लेम फॉर द कंपन्सेशन ऑल्सो इन द स्पेसिफिक परफॉर्मन्स ऑफ द सूट. If in any such a suit, the court decides that specific performance ought not to be granted. ठीक आहे. द कोर्ट डिसाइड्स, कोर्ट इथे डिसाइड करतात दॅट स्पेसिफिक परफॉर्मन्स ऑट नॉट टू बी ग्रांटेड. कोर्टाला जेव्हाही वाटतं, हे लक्षात ठेवा, हे प्रिलिम्स मटेरियल आहे, जे 2 आहे हे डायरेक्टली तुम्हाला असे प्रश्न येतात. ठीक आहे. इफ इन सच अ सूट स्टेटमेंट्स अँड रिझन्स मध्ये द कोर्ट डिसाइड दॅट द स्पेसिफिक परफॉर्मन्स ऑट नॉट टू बी ग्रांटेड, मग काय करणार कोर्ट? तर मग द प्लेंटिफ इज एंटायटल्ड टू द कंपन्सेशन फॉर अ ब्रीच, इट शॅल अवॉर्ड हिम सच अ कंपन्सेशन. अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला येऊ शकतात जर पेपर अवघड आला तर. सो बट देर इज अ कॉन्ट्रॅक्ट बिटवीन द पार्टीज विच हॅज ब्रोकन बाय द डिफेंडंट. स्पेसिफिक परफॉर्मन्स तर करू शकत नाही. आता काहीतरी प्रॉपर्टीचा नाश झालाय किंवा भूकंपामुळे प्रॉपर्टी काहीतरी उद्ध्वस्त झाली आहे, लाईक बिल्डरकडे गेलात, बिल्डरला म्हटलं की मला तुम्ही इथे काय करून द्या, घर बांधून द्या, व 2 वर्षात 1 वर्षात. बिल्डरनी कंप्लाय केलं नाही, ब्रीच केला तुमचा कॉन्ट्रॅक्ट, तुम्ही केला स्पेसिफिकचा दावा. आता इथे तुम्ही स्पेसिफिकचा दावा केल्यामुळे बिल्डर आला कोर्टामध्ये आणि बिल्डरनी काही रिझन सांगितले की मी का नाही करत आहे,
काही अडचणी आहेत, काही गव्हर्नमेंटचे रूल्स आहेत किंवा माझ्या काही पर्सनल अडचणी आहेत, त्यामुळे कॉन्ट्रॅक्ट परफॉर्म होऊ शकत नाही. मग कोर्ट तुम्हाला परफॉर्मन्स करून देईल का? नाही देईल. कोर्ट म्हणेल नाही, हे पॉसिबल नाही, तोही नाही करू शकत. तर मग ठीक आहे, माझ्याच्यानी ब्रीच झालं ना, तर मग तुम्ही कंपन्सेशन द्या. तर कोर्ट कॅन अवॉर्ड कंपन्सेशन अँड प्लेंटिफ कॅन क्लेम फॉर ऑल्सो द कंपन्सेशन इन स्पेसिफिक रिलीफ ऍक्ट. स्पेसिफिकचा दावा आहे, तीच आम्हाला गोष्ट पाहिजे किंवा तेच वस्तू पाहिजे किंवा तसंच करून पाहिजे, याचा अर्थ असा नाही की तुम्ही कंपन्सेशन मागू शकत नाही. की ठीक आहे बाबा, नाही देत तर कंपन्सेशन द्या, पण तुम्हाला क्लेम करावं लागेल. कोर्ट स्वतःच्या मनाने देईल का? नाही. प्लेंटिफ मे क्लेम, आणि प्लेंटिफने क्लेम केलं तर कोर्ट अवॉर्ड करेल. ठीक आहे की नाही? काल परवा काय 2-3 दिवसापूर्वीच एक गोष्ट झाली. डायव्होर्सचं मॅटर होतं हायकोर्टामध्ये, आणि वाईफला राग आला खूप. वाईफ ही एज्युकेटेड, वेल एज्युकेटेड, नोकरी होती तिला, त्यालाही नोकरी. आणि वाईफनी सरळ सांगून दिलं की मला काही नको, तुझ्या घरातलं 40 लाख रुपये ग्रांट होणार होते मेंटेनन्स मध्ये. ती रागारागात म्हणाली, माझे माझे देव वापस देऊन टाक, मला काही नको, तुझे तू 40 लाख रुपये घे आणि हे विषय ते संपून टाक. ती निघून गेली. आता तिनेच मागितलं नाही मेंटेनन्स, तर कोर्ट जबरदस्तीने देणार नाही ना. तुम्हाला क्लेम करावं लागेल. ठीक आहे की नाही? तुम्ही स्वतःहून जर सोडलं तर नाही मिळणार, काहीच मिळणार नाही, कॉस्ट नाही, कंपन्सेशन, बिकॉज दिस इज अ सिव्हिल रेमेडी. It is depends upon your claim. So if in any such a suit the court decides that specific performance ought to be granted, but that it is not sufficient to satisfy the justice of the case, and that some compensation for breach of the contract should also be made to the plaintiff, it shall award him such a compensation accordingly. काय आहे इथे? स्पेसिफिक रेमेडीसाठी तुम्ही एक लाईक कॉन्ट्रॅक्ट केला आणि समोरच्या व्यक्तीने तो ब्रीच केला. ठीक आहे? ब्रीच केल्यानंतर तुम्ही कोर्टात गेलात आणि कोर्टाने स्पेसिफिकली रेमेडी सांगितलं की ठीक आहे, तुम्ही परफॉर्म करून द्या. पण आता त्या परफॉर्मन्ससाठी इतका जस्टिस डिले, जस्टिस डिनाईड आपण म्हणतो, की इतकं लेट झालंय की आता थोडं ना कुठेतरी त्याचं नुकसान झालंच आहे, ज्याच्याकडनं ब्रीच केला, ज्याचा कॉन्ट्रॅक्ट ब्रीच झाला त्याचा. लाईक एक नाम्बी नारायण केस आहे आपल्याकडे, ऍक्च्युली क्रिमिनल केस आहे, अलिगेशन्स क्रिमिनल आहे, तरी पण आपण जाऊया याच्यामध्ये. ठीक आहे, एक जस्ट उदाहरणासाठी, की नाम्बी नारायणचे सायंटिस्ट होते, यांच्यावर अलिगेशन्स लावले होते की यांनी इस्रोचे, सॉरी, आय थिंक डीआरडीओचे समथिंग, ठीक आहे. सो यांच्यावर अलिगेशन्स लावले होते की यांनी जे आहे ते पाकिस्तानला माहिती पुरवली आहे कॉन्फिडेन्शियल. ठीक आहे. तर मग यांना अटक झाली, यांना ऑल दॅट अँड सगळं ट्रायल वगैरे चाललं, यांचे म्हातारे झाले, आणि आता 2018-17 मध्ये समथिंग सुप्रीम कोर्टाचा निर्णय आला की इथे कुठल्याही प्रकारे यांचा काहीही दोष नाही, हे एकदम निर्दोष. आता मला सांगा, याला न्याय दिला पण किती उशिरा दिला, मग याचा फायदा काय झाला? त्याचं करिअर सगळं गेलं त्या सायंटिस्ट. मग कोर्टाने याला 50 लाख रुपये कंपन्सेशन अवॉर्ड केलं. स्पेसिफिकली तर दिलंच ना की यस, क्रिमिनल आहे पण सिव्हिल तुम्ही घ्या, की यस की तुम्ही गुन्हेगार नाही, दिस इज द स्पेसिफिक रेमेडी. पण आता काय फायदा म्हणून इथे कंपन्सेशनही दिलंय. म्हणजे जेव्हा एखादी गोष्ट मला ज्या वेळेस हवी होती स्पेसिफिकली परफॉर्म करून, त्यावेळेस तुम्ही दिली नाही, खूप लेट मला रेमेडी मिळाली. ठीक आहे, जेव्हा कॉन्ट्रॅक्ट तुम्ही ब्रीच केला तेव्हा मी कोर्टात गेलो, पण तेव्हा मला मिळालं नाही काही, आता मिळालं. ठीक आहे की नाही? सो मग आता मिळाल्यानंतर काय होणार इथे? तुम्हाला स्पेसिफिकली देणार, पण ठीक आहे बाबा, सफिशियंट नाही, आता काय फायदा? तर कंपन्सेशन ही तुम्हाला अवॉर्ड करणार कोर्ट. क्लिअर? म्हणजे ठीक आहे बाबा, पैशाने तरी भरपाई निघावी. If in any such a suit the court decides that the specific performance ought to be granted, but that it is not sufficient to satisfy the justice of the case, and the compensation for breach of the contract should also be made to the plaintiff, it shall award such him compensation according. ठीक आहे? सो हे तुम्हाला अशा प्रकारे अकॉर्डिंग दिलं जाईल. In determining the amount of any compensation awarded under this section, the court shall be guided by the principles specified in section 73 of the Indian Contract Act. Definitely. काय म्हणणं आहे यांचं इथे? की जेव्हाही तुम्ही कंपन्सेशन मोजता किंवा डॅमेजेस मोजता, तर तुम्ही सेक्शन 73 चा उपयोग करा, दॅट इज रिमोटनेस ऑफ डॅमेजेस अँड एक्सेट्रा एक्सेट्रा, हार्डली वर्सेस बॅक्सेंडल रूल्स, की एक्झॅक्टली किती डॅमेजेस झाले यायला. ठीक आहे, आणि ब्रीच नसता केला तर याचा फायदा किती झाला होता, गेन किती करणार होता, त्याप्रमाणे इथे डॅमेजेस तुम्हाला देण्यात येणार आहे. ओके, अनलिमिटेड नाही, एक पर्टिक्युलरली सर्कमस्टन्सेस केस बघून तुम्हाला डॅमेजेस देणार. No compensation shall be awarded under this section unless the plaintiff has claimed such a compensation in his plaint,
कुठल्याही प्रकारे जर प्लेंटिफनीच कॉम्पन्सेशन नाही मागितलं असेल की मला काहीच नाही, आंब्याच्या झाडाचे जे आंबे आहे ते लावून द्यायचे तर द्या, नाही तर मला तुमच्याकडनं एकही रुपया नको. जसं मी आता उदाहरण सांगितलं की डायव्होर्स मध्ये लेडी चालली गेली, मला एकही रुपया नको, ती क्लेमच करत नाहीये. मग तुम्ही क्लेम नाही करत तर कोर्ट नाही तुम्हाला जबरदस्तीने देणार अनलेस प्लेंटिफ हॅज क्लेम्ड. जोपर्यंत तुम्ही मागणार नाही की मला इतके इतके अमाऊंट पाहिजे, तोपर्यंत तुम्हाला कोर्ट देणार नाही. तुम्हाला प्लेंट मध्ये म्हणावं लागेल की स्पेसिफिकली रेमेडी ग्रांट करा ऑर कम्पन्सेशन फॉर द ब्रीच अँड कम्पन्सेशन, जे काही असेल ते, अँड विथ द कॉस्ट एक्सेट्रा, तरच तुम्हाला मिळणार. जर तुम्ही मेन्शन केलं नाही, प्लेन दाखल केला, कॉस्ट किंवा कम्पन्सेशन मेन्शन केलं नाही आणि तुम्हाला नंतर वाटलं ड्युरिंग द प्रोसिजर की आता आपण करायला पाहिजे, तर कुठल्याही स्टेजला तुम्हाला प्लेन अमेंड करता येतो, प्लीडिंग अमेंड करता येते अकॉर्डिंग टू द सीपीसी, अँड यू कॅन क्लेम फॉर द कम्पन्सेशन अँड कॉस्ट ड्युरिंग द सूट ऍट एनी स्टेज ऑफ द सूट, नो प्रॉब्लेम. आणि कोर्टाला कुठल्याही स्टेजला जा, कम्पन्सेशन आणि कॉस्टची अमेंडमेंट घेऊन कुठल्याही स्टेजला जा, कोर्ट तुम्हाला काहीच म्हणणार नाही. लक्षात ठेवा नेहमी कोर्टात प्रॅक्टिस करताना. कोर्टाला कोर्टाला म्हणताच येत नाही काही, कोर्ट शल द्यावं लागेल तुम्हाला. मीन्स प्रोव्हाइडेड दॅट वेअर द प्लेंटिफ हॅज नॉट क्लेम्ड एनी सच अ कम्पन्सेशन इन अ प्लेंट, the court shall at any stage of the proceeding allow him to amend the plaint on such terms as may be just or for including a claim for such a compensation. कुठल्याही स्टेजला प्लेंटला अमेंड करण्याची परवानगी कोर्टाला द्यावीच लागणार, कोर्ट शल म्हटलंय. आता अशा प्रकारचे प्रिलिम्स मला लक्षात ठेवा. इफ द प्लेंटिव्स नॉट क्लेम द कम्पन्सेशन इन हिज प्लेन, देन व्हॉट इज ऑर्डर ऑफ द कोर्ट, किंवा मग कोर्ट मग काय म्हणणार, द कोर्ट मे ऍट एनी स्टेज ऑफ द प्रोसिडिंग अलाउ हिम टू अमेंड द प्लेन. मग पुढे येणार द कोर्ट शल ऍट एनी स्टेज प्रोसिडिंग अलाउ हिम टू द अमेंड प्लेन. परत येणार तिसरं ऑप्शन, the court shall not allowed at any stage, court shall allowed only before framing a charge. तुम्हाला स्पेसिफिक मध्ये कळलं पाहिजे की ऍट एनी स्टेज आणि कोर्ट शल, यासाठी रिव्हिजन महत्वाचं आहे. हे तुम्हाला तेव्हाच येईल जेव्हा तुम्ही 4-4 वेळ हे सेक्शन वाचणार. ठीक आहे. आजचा आपला क्लास फक्त कशाचा नाही आहे, बैरॅक्ट किंवा विषयाचा नाही आहे. मी तुम्हाला हेही सांगते की आपल्याला करायचं काय. आता बघा, इफ एनी सच अ सूट the court decides that the specific performance ought not to be granted, what is the remedy? So काय करणार कोर्ट इथे, and the plaintiff is entitled to the compensation. मग कोर्ट काय करणार इथे, it shall award him such a compensation. जर तुम्हाला स्पेसिफिक रिलीफ नाही मिळत आहे पण प्लेंटिफने कंपन्सेशन क्लेम केलंय, तर कोर्टाला अवॉर्ड करावंच लागणार आहे. हा, बनतच नसेल कंपन्सेशन, तुमचा सूट खोटारडा असेल, फॉल्स असेल, तर तो कोर्टाचा दोष नाही, तुमचा सूटच डिसमिस होईल. पण जर तुम्हाला मिळू शकत आहे तर कोर्ट शाल अवॉर्ड हिम सच अ कम्पन्सेशन. हे तुम्हाला अशा गोष्टी पाठ कराव्या लागणार आहे. आणि दिस इज, हे रिव्हिजन शिवाय येणार नाही. जेही आता फर्स्ट टाइम प्रिलिम्स देत आहेत त्यांना वाटत मॅडम काय सांगत आहे तुम्ही, एकदा वाचले की काय 4च ऑप्शन येणार आहे, आपल्याला काय लिहायचंय, पेपर दिल्यावर कळेल तुम्हाला. ज्यांनी लाईटली घेतलं ना आणि ज्यांनी 90-80 सोडवले ना, ते मी तुम्हाला अक्षरशः सांगते, ते 30 वर निगेटिव्ह मध्ये येऊन थांबतील. मी तुमचं फ्युचर इथेच सांगते. कोणी असो ते, सगळे माझ्यासाठी तुम्ही सगळे लाडके, मला कोणीच वाईट नाही, कोणी कमी जास्त नाही. जर तुम्ही एक उदाहरण घ्या, एखादा लास्ट इयरचा पेपर काढा आणि आज रात्री आता क्लास झाल्यावर जेवण झाल्यावर सोडून बघा. तुम्ही ज्या विषयात तुम्ही मार्क खाताय, ज्याचं रिव्हिजन नाही, तुम्हाला बघा तुम्ही किती मार्क्स पडणार. स्वतःच ऑब्झर्वेशन करा आणि पुढच्या 1.5-2 महिन्यामध्ये काय करायचं आपलं हे ठरवा. 1.5 महिन्यामध्ये लाईटली घेऊ नका, पुन्हा ऑपॉर्च्युनिटी येणार नाही. मी जे फॉर्म नाही भरणार होते त्यांना भरायला लावले यावेळेस, कारण 114 जागा आहे. इतकं सोपं नाही काय. 60-62 पर्यंत तुमचा सहज रिझल्ट येऊन जाईल. 60-62 इट इज नॉट मोर दॅन, जर क्लासेस लावत आहात, एवढा अभ्यास करत आहात, तर 62 काहीच नाही हो. ठीक आहे की नाही, काहीच नाही 62 म्हणजे. 62-65 च्या वर जात नाही कट ऑफ. जर इतका असेल तर पेपर सोपा असेल तर मग ठीक आहे, बघू नंतर, खूप जाईल थोडाफार. पण इतका तर अंदाज आपण धरू शकतो 114 वर, 65 च्या मध्ये. सो तुम्ही बघा, आज पेपर सोडून बघा आणि तुमचं स्वतःचं अॅनालायझेशन करा. तुम्ही एक जरी विषय 1 ते 2 विषय प्रॉपरली वाचले नसेल तर तुम्ही 30 च्या वर जात नाही, 30-35 वर जाता तुम्ही. जर तुम्ही सगळे विषय वाचले आहे चांगल्या प्रकारे, एक रीडिंग झाली आहे, तर तुम्ही जाऊ शकता 40 ते 45-50 च्या दरम्यान, 50 पर्यंत जाऊ शकता. जर तुमचे 1-2 रिव्हिजन झालेले आहे चांगल्या प्रकारे,
तरच तुम्ही पुढे जाल त्याच्या, अदरवाईज जाऊ शकत नाही. हे मी तुम्हाला आत्ताच प्रिडिक्ट करून सांगते. हे शाल मे जर लक्षात नाही ठेवलं तर सगळं निगेटिव्ह मध्ये जाईल. The circumstances that the contract has become incapable of specific performance does not preclude the court from exercising the jurisdiction conferred by this section. जे काही circumstances आहेत that contract becomes incapable of specific performance does not preclude the court for exercising the jurisdiction conferred by this section. कुठल्याही प्रकारे काही असे सर्कमस्टन्सेस आहे तुमच्या कॉन्ट्रॅक्ट मधले की तुम्हाला स्पेसिफिक रिलीफचा दावा दाखल करण्यासाठी, सॉरी परफॉर्मन्स करण्यासाठी ते स्वतः एनेबल बनवत आहेत, एबल बनवत नाही आहे, इनकॅपेबल बनवत आहे. सो नॉट प्रिक्ल्यूड द कोर्ट फ्रॉम एक्सरसाइजिंग द ज्युरिस्डिक्शन कन्फर्ड बाय दिस सेक्शन. ठीक आहे की नाही. तर कोर्टाला इथे ज्युरिस्डिक्शन नाही किंवा आहे हे कोणी अडवणार नाही. कोर्ट तुम्हाला सांगणार की तुम्ही इनकॅपेबल आहे, स्पेसिफिकचा दावा दाखल करू शकत नाही. ओके, किंवा करू शकता, वॉट एव्हर. सो दिस इज द एक्सप्लेनेशन. हे एवढं मात्र लक्षात ठेवा, हे पूर्ण सेक्शन लक्षात ठेवायचं 21. ओके, हे तर छोटे छोटे सेक्शन्स आहेत लिमिटेशन्स, पण 21 लक्षात ठेवा कारण यातनं क्वेश्चन्स भरपूर वेळा येतात. Power to grant a relief for possession, partition, refund of earnest money, etc. Power to grant a relief for possession. आता या सेक्शन जो आहे तो तुम्हाला एक प्रॅक्टिकल नॉलेज देतो की स्पेसिफिक परफॉर्मन्सचे दावे आपण कुठल्या कुठल्या मॅटरमध्ये दाखल करतो. आपल्याला रिलीफ पाहिजे पोझिशनची, की माझं पोझिशन माझ्या प्रॉपर्टीचं तुमच्याकडे आहे, तर मी इथे स्पेसिफिक परफॉर्मन्सचा दावा दाखल करू शकते. सूट फॉर द स्पेसिफिक परफॉर्मन्स ऑफ द कॉन्ट्रॅक्ट फॉर रिकव्हरी ऑफ इमूव्हेबल प्रॉपर्टी, सो अँड सो एरिया वॉट एव्हर. सूट फॉर द स्पेसिफिक परफॉर्मन्स ऑफ द कॉन्ट्रॅक्ट फॉर रिकव्हरी ऑफ मुव्हेबल प्रॉपर्टी. काय मागते मी? पोझिशन मागते. रिकव्हरी म्हणजे पोझिशन. सूट फॉर द टायटल, सूट फॉर द पार्टिशन, स्पेसिफिक मध्ये येतं. सूट फॉर पार्टिशनचा दावा दाखल करू शकतो. सूट फॉर द रिफंड ऑफ अर्नेस्ट मनी. सो notwithstanding anything to the contrary, contract into the civil procedure code 1988, सीपीसी मध्ये काही सांगितलं असेल तरी मॅटर करणार नाही. आम्ही जे सांगतो ते प्रिवेल करेल, बिकॉज द स्पेसिफिक रिलीफ ऍक्ट इट इज नॉट अ जनरल, इट इज अ स्पेशल लॉ. Any person suing for the specific performance of the contract for the transfer of immovable property may in appropriate case ask for. कुठल्याही प्रकारे तुम्ही एखादी इनमोबल प्रॉपर्टीच्या ट्रान्सफर करण्यासाठी स्पेसिफिक परफॉर्मन्सचा सूट इन्स्टिट्यूट करत आहात, तर तुम्ही पोझिशन साठी करत आहात, मग पार्टिशन साठी करतात, सेपरेट पोझिशन साठी करत आहात, किंवा पार्टिशन आणि सेपरेट पोझिशन साठी करत आहात, प्रॉपर्टीसाठी करतात, इन ऍडिशन टू सच अ परफॉर्मन्स, अशा प्रकारे तुम्ही करत आहात. यामध्ये तुम्ही स्पेसिफिकचा दावा दाखल करू शकता. सूट फॉर द पार्टिशन, एवढे शेअर त्याला आलेच पाहिजे, एवढे शेअर मला आलेच पाहिजे, एवढं पोझिशन मला माझं वापस मिळालंच पाहिजे, लाईक दॅट. सो दिस सेक्शन इज नॉट इम्पॉर्टंट, बट प्रॅक्टिकल आहे. ठीक आहे, यामधनं काही तुम्हाला येणार नाही, बट प्रॅक्टिकल आहे. Any other relief to which he may be entitled, including the refund of any earnest money or deposit paid or made by him in case his claim for a specific performance is refused. Any other relief to which he may be entitled. तुम्ही ज्या प्रकारे त्या पर्टिक्युलर कॉन्ट्रॅक्ट मध्ये रिलीफला एंटायटल आहे, कंपन्सेशन अँड ऑल दॅट, you can claim there, including the refund of any earnest money or deposit paid or made by him in case his claim for a specific performance is refused. जो कोणी इथे रिफ्यूज करतोय स्पेसिफिक परफॉर्मन्स करण्यासाठी, जी काहीही स्पेसिफिक परफॉर्मन्स तुमच्याकडे तुम्हाला करून घ्यायची आहे परफॉर्मन्स, ती रिफ्यूज करतात, त्याच्यावर तुम्ही रेमेडी मागू शकतात की सर ते मला प्रॉपर्टी देणार होते पण आता रिफ्यूज करतात, देन क्लेम इट in the contract or in the suit. No relief under clause 1 or clause B of subsection 1 shall be granted by the court unless it has been specifically claimed. जेवढं कोर्टाला तुम्ही मागणार आहात तेवढंच कोर्ट देणार आहे. कोर्ट काही मामा काका नाहीये की चल बाबा यांनी हे लिहिण्याचं विसरून गेला, मी याला एक्स्ट्रा देतो ना. सिव्हिल मॅटर आहे. जेवढे तुम्ही क्लेम करणार, जेवढे तुम्ही स्पेसिफिक परफॉर्मन्स मध्ये मागणार, तेवढंच तुम्हाला मिळणार. तुम्ही जर कॉस्ट नाही लिहिली तर नाही भेटणार कॉस्ट. हा, तुम्हाला आहे ना अवेलेबल रेमेडी. ऍट एनी स्टेज तुम्ही डायरेक्टली मेन्शन करा आणि कोर्ट शॅल ग्रांट यू द परमिशन. सो अगेन दिलाय, प्रोव्हाइडेड दॅट वेअर द प्लेंटिफ हॅज नॉट क्लेम्ड एनी सच अ रिलीफ इन द प्लेंट. जर तुम्ही तशा प्रकारचा रिलीफ एखाद्या विसरलात किंवा मेन्शन नाही केलात, द कोर्ट शॅल ऍट एनी स्टेज ऑफ द प्रोसिडिंग अलाउ हिम टू अमेंड द प्लेंट ऑन सच टर्म्स ऍज मे बी जस्ट फॉर इन्क्लुडिंग द क्लेम फॉर सच अ रिलीफ. तर कोर्ट तुम्हाला कधीही टाइम देईल ड्युरिंग द प्रोसिजर बिफोर द जजमेंट की ठीक आहे,
तुम्ही अमेंड करा प्लेन आणि तुमच्या रिलीफ्स आणा एक्स्ट्रा काय ते. The power of the court to grant relief under clause B subsection 1 shall be without prejudice to its power to award compensation under section 21. अगेन तेच दिलेलं आहे. तुम्ही compensation साठी सुद्धा अमेंड करू शकता. लिक्विडेशन ऑफ डॅमेजेस नॉट अ बार टू स्पेसिफिक परफॉर्मन्स. लिक्विडेशन ऑफ डॅमेजेस काय आहे? लिक्विडेशन ऑफ डॅमेजेस मीन्स एक्झॅक्टली तुम्हाला डॅमेजेस किती झाले आहे, नॉट बार टू स्पेसिफिक परफॉर्मन्स. तुम्हाला डॅमेजेस किती झाले किती नाही झाले, लिक्विडेशन आहे का त्याचं नाही का मॅटर करणार नाही. तुम्ही आमचा कॉन्ट्रॅक्ट परफॉर्म नाही केला बस एवढा स्पेसिफिक साठी महत्वाचं आहे. त्याच्याने डॅमेजेस झाले का नाही झाले का माहिती नाही. मला तुमच्याकडनं घर घ्यायचं होतं, तुम्ही देत नाहीये मला घर. मला नाही झालं काही नुकसान, तुम्ही घर मला सेल नाही केलं, पण मला पाहिजे ना. क्लिअर? उद्या तुम्ही तुमच्या घरी खूप श्रीमंत आहे, तुम्ही तुमचे आई वडील वगैरे खूप सारे जजेस आहे घरात मध्ये, काही फरक पडत नाही तुम्हाला नोकरी लागली नाही तर. पण एमपीएससी तुम्हाला जेएमएफसी नाही केलं मार्क्स पडून सुद्धा. एमपीएससी तुम्हाला काय फरक पडतो, तुम्ही तर खूप श्रीमंत आहे काय फरक पडायला लागला, जाऊ द्या ना नेक्स्ट इयर. अरे नाही, तसं जमणार नाही. जे तुम्ही कॉन्ट्रॅक्ट स्पेसिफिकली परफॉर्म करणार होते माझ्या पोस्टिंगचा, तुम्ही का नाही केला? एमपीएससी येईल डिफेन्स घेऊन, सर यांना काही गरज नाही त्यामुळे काय लिक्विडेशन ऑफ डॅमेजेस काही गरज नाही. पण तसं नाही, स्पेसिफिकला बार होणार नाही. जर डॅमेजेस झाले काय नाही झाले काय, तुमचे डॅमेजेस मोजता येतात का नाही मोजता येतात का, तुम्हाला किती झालं नुकसान, काहीही मॅटर करणार नाही स्पेसिफिकवर. अ कॉन्ट्रॅक्ट अदरवाइज प्रॉपर टू बी स्पेसिफिकली इन्फोर्स may be enforced though a sum be named in it as the amount to be paid in the case of its breach and party in default is willing to pay the same if the court having regard to the terms of the contract and other attending circumstances. कुठल्याही प्रकारे ज्या काहीही टर्म्सवर ज्या काहीही अटेंड केला आहे तुम्ही सर्कमस्टान्स ऑफ कॉन्ट्रॅक्ट, इट सॅटिस्फाईड दॅट द सम वॉज नेम्ड ओनली ऑफ द पर्पज ऑफ सेक्युरिंग परफॉर्मन्स ऑफ द कॉन्ट्रॅक्ट and not for the purpose of giving to be party in a default and options for paying money in lieu of the specific performance. एक उदाहरण सांगतो मी तुम्हाला, कॉन्ट्रॅक्ट ऍक्ट मध्ये पण हे सेम उदाहरण सांगितलं आय थिंक सेक्शन 74 समथिंग मध्ये. येस, लाईक सपोज मी इथे तुमच्याशी कॉन्ट्रॅक्ट केला, मी म्हटलं की ए साहेब तुम्ही मला एक घर सेल करा, मी आहे बी, आणि तुम्ही जर घर सेल नाही केलं, आता घराची जी किंमत आहे ती वेगळी आहे, घराची किंमत 50 लाख होती आणि ऑल दॅट. जर घर सेल नाही केलं ना तुम्ही 10 तारखेपर्यंत, तर तुम्ही मला काय देणार, 10 लाख रुपये डॅमेजेस देणार. तुम्ही पहिले 10 लाख रुपये डिपॉझिट ठेवा. काय हे डिपॉझिट आहे. जर नाही दिलं ना तुम्ही, ते हे डिपॉझिट मी घेणार, मी वापस देणार नाही. जेव्हा तुम्ही घर देणार तेव्हा डिपॉझिट वापस मिळणार. दिस इज कॉल्ड लाईक अ डिपॉझिट. आता इथे काय, इट इज सॅटिस्फाईड दॅट द सम वॉज नेम्ड ओनली फॉर द पर्पज ऑफ सेक्युरिंग द परफॉर्मन्स ऑफ द कॉन्ट्रॅक्ट. हे जे 10 लाख आहेत ना, हे कॉन्ट्रॅक्टची किंमत नाहीये, ही डॅमेजेसची किंमत नाहीये. कशाची किंमत आहे, जस्ट सेक्युरिंग, की तुम्ही जर परफॉर्म नाही केला तर हे 10 लाख मी तुम्हाला परत देणार नाही. जोपर्यंत तुम्ही परफॉर्म नाही करणार तर ही अमाऊंट जी आहे ती वेगळी आहे, ही लिक्विडेशन ऑफ डॅमेजेस मध्ये येत नाही. मग उद्या चालून जर तुम्ही म्हणत असेल मला खूप नुकसान झालं सर, माझे 10 लाख रुपये त्यांनी थांबवून ठेवलेले आहे, ठीक आहे की नाही, तर तुम्ही मला स्पेसिफिकचा परफॉर्मन्स दाखल करण्यासाठी बार करू शकत नाही. बिकॉज ती जी लिक्विडेशन डॅमेजेस आहे ती फक्त सेक्युरिंग पर्पज साठी आहे. जसं तुम्ही परफॉर्म करणार मी तसं तुम्हाला पैसे वापस देणार. So when enforcing a specific performance under this section, the court shall not also decree payment of the sums so named in the contract. So जेव्हाही enforce specific performance होणार आहे, the court shall not also decree payment. कोर्ट फक्त पेमेंट नाही देणार आहे तुम्हाला, सम सो नेम्ड इन द कॉन्ट्रॅक्ट. सम सो नेम्ड इन द कॉन्ट्रॅक्ट मीन दिस सम. ठीक आहे की नाही? ठीक आहे, तुम्ही जेव्हा स्पेसिफिकली परफॉर्मन्स करणार तर हे 50 लाख मी घराची किंमत होती मी तेही देणार तुम्हाला आणि हे 10ही वापस देणार. क्लिअर? दिस इज व्हेरी सिम्पल. This section is not important. Also, this section is not important. Bar of a suit for the compensation for breach after dismissal of a suit for the specific performance. Bar of a suit for compensation. कंपन्सेशनचा सूट तुम्हाला करता येणार नाही फॉर अ ब्रीच आफ्टर डिसमिसल ऑफ अ सूट फॉर द स्पेसिफिक परफॉर्मन्स. स्पेसिफिक परफॉर्मन्सचा कॉन्ट्रॅक्ट झाला, सॉरी स्पेसिफिक परफॉर्मन्सचा सूट दाखल झाला, त्याच्यामध्ये तुम्ही कंपन्सेशन मागितलं, कंपन्सेशन मागितल्यानंतर तिथे जर तुमचं कंपन्सेशन अलाउड नाही केलं, सूट डिसमिस केला, तर दुसरीकडे सेपरेट कंपन्सेशन साठी तुम्ही एंटायटल नाही आहात. The dismissal of a suit for the specific performance of the contract or part thereof shall bar the plaintiff's right to sue for a compensation for a breach of a sub of a contract
contract or part, as the case may be, but shall not bar his right to sue for any other relief to which he may be entitled by the reason of such a breach. आता मला खरंच अपेक्षा आहे की कोणीतरी याचा अर्थ सांगावा. सगळ्यात आधी मी तुम्हाला हिंट देते. इथे म्हटलं आहे की जर आज तुमचा सूट डिसमिस केला, मी तुमच्यावर सूट इन्स्टिट्यूट केला की यांनी स्पेसिफिक परफॉर्मन्स करावा, कोर्टमध्ये ते होऊच शकत नाही वगैरे वगैरे, व्हॉट एव्हर रिझन्स माझा सूट डिसमिस केला, मी त्यामध्ये कंपन्सेशन मागितलं तर तेही डिसमिस केलं. आता मी स्पेसिफिकली आणि कंपन्सेशनचा दुसरा सेपरेट सूट दाखल करू शकत नाही, बिकॉज रेस ज्युडिकेटा लागेल. ऑलरेडी कोर्टाने ऑर्डर केली, यू कॅन फाईल द अपील बिफोर द अदर हायर कोर्ट नाव. आता पुढे म्हटलं आहे बट, तुम्ही करू शकता, बट शॅल नॉट बार हिज राईट टू सू फॉर एनी अदर रिलीफ टू विच ही मे बी एंटायटल बाय रिझन ऑफ सच अ बेच. एनी अदर रिलीफ काय असू शकतो? जर मी रिकव्हरी ऑफ पोझिशन साठी सूट इन्स्टिट्यूट केला, ठीक आहे की नाही, लाईक 6 आणि 5 मध्ये जा, ठीक आहे, सेक्शन 6 आणि सेक्शन 5 मध्ये जा, तुम्ही मला इथून डिस्पोजेस्ट केलं, ठीक आहे की नाही, आणि मी इथे कोण आहे? टायटलसाठी करू शकतो यस मॅडम. यस ऑफकोर्स, टायटलसाठी. येस डेफिनेटली. सो इथे डिस्पोजेस केलं मी 6 मंथ मध्ये. काय केलं मी? सूट इन्स्टिट्यूट केला. कशाचा? स्पेसिफिकचा. काय की मला इथे तुम्ही ते रिप्लेस करावं, पजेस्ट करावं, इथे मला पजेशन द्यावं, यांनी मला इलिगली काढलंय. कोर्टात या साहेबांनी प्रूव्ह केलं, डिफेंडंट साहेबांनी, सर मी कुठल्याही प्रकारे इलिगली काढलेलं नाहीये, माझ्या हातात डिग्री आहे, ड्यू प्रोसेस ऑफ लॉनी काढलेला आहे, आणि असे यांचा कॉन्ट्रॅक्ट एक्सपायर झालेला आहे टेनन्सीचा, 2 वर्ष झाले, जातच नाहीत ते, आणि कोर्टाच्या मदतीने काढले. सर मी कुठल्याही प्रकारे यांना इलिगली काढलेलं नाही आहे, ते एंटायटलच नाहीये तिथे. कोर्टाने तुमचा सूट डिसमिस केला. आता तुम्ही परत सूट इन्स्टिट्यूट करू शकता का? नाही, रेस ज्युडिकेटा लागतो. मग आता तुमच्याकडे काय रेमिडी आहे? तुमच्याकडे एक रेमिडी आहे, अपील करू शकता का? अकॉर्डिंग टू सेक्शन 6 अपील नाही, दुसऱ्या सेक्शन नुसार आहे. बट जनरली जर घेतलं तर तुम्हाला उपाय आहे की येस, तू पोझिशन नाही देत ना, थांब, माझा जो 12 वर्ष मी राहिलो होतो, मी ऍडव्हर्स पोझिशनच्या टायटलला क्लेम करतो, तर यू कॅन फाईल द सूट फ्रॉम द विदिन द 12 इयर्स अकॉर्डिंग टू द सेक्शन 5 ऑफ द टायटल. सो अदर रिलीफ तुम्ही जाऊ शकता. ज्या रिलीफवर इथे सूट तुमचा डिसमिस केलाय त्या रिलीफवर परत तुम्ही सूट नाही इन्स्टिट्यूट करू शकत, बट अदर रिलीफवर करू शकता तुम्ही. ठीक आहे, आलं लक्षात? Enforcement of awards and directions to execute settlement, application of preceding sections to certain awards, the testamentary directions to execute a settlement. The provision of this chapter as to the contract shall apply to awards to which the Arbitrations and the Conciliation Act does not apply, and to directions in a will or codicils to execute the particular settlement. हा जो ऍक्ट आहे, स्पेसिफिक रिलीफ ऍक्ट, इथे म्हटलंय की जो कॉन्ट्रॅक्ट शॅल अप्लाय टू अवॉर्ड, जर यामध्ये कुठल्याही प्रकारे कॉन्ट्रॅक्ट झाले तर अवॉर्डला अप्लाय होईल. द आर्बिट्रेशन कन्सिलेशन ऍक्ट जो आहे, हा जो ऍक्ट आहे हा स्किप केला तर डज नॉट अप्लाय अँड टू डायरेक्शन्स इन विल ऑर कोडोसिल, लाईक इथे विच डज नॉट अप्लाय. ओके, सो इथून कंटिन्यू करा तुम्ही. द प्रोव्हिजन ऑफ दिस चॅप्टर एज अ कॉन्ट्रॅक्ट शॅल अप्लाय टू अवॉर्ड टू विच डज नॉट अप्लाय अँड टू डायरेक्शन्स इन अ विल ऑर कोडोसिल एक्झिक्यूट अ पर्टिक्युलर सेटलमेंट. सो विल कोडोसिलला हे अप्लाय होत नाही, कारण स्पेसिफिक परफॉर्मन्स त्याच्यामध्ये होऊ शकत नाही. ठीक आहे, येस, काय म्हणणं आहे तुमचं? हँड दाखवत आहेत तुम्ही मला. ठीक आहे, सो हे तुम्ही 2-3 सेक्शन थोडे स्किप केले तरी काही हरकत नाही, डोंट वरी. Now the most important section is section 26. What is the section 26? Come to the section 26. Rectification of the instrument. Rectification of the instrument. When instrument may be rectified. Rectification म्हणजे काय? सगळ्यात आधी महत्वाचं. ठीक आहे, चेंजेस. येस, रॅक्टिफिकेशन म्हणजे काय? काही चेंज करणे, काही व्हेरियन्स करणे, त्या कॉन्ट्रॅक्ट मध्ये, त्या अग्रीमेंट मध्ये काही बदल. इन्स्ट्रुमेंट म्हणजे ते कॉन्ट्रॅक्ट. ठीक आहे, कॉन्ट्रॅक्ट घ्या, एखादं अग्रीमेंट घ्या. ठीक आहे, मी आणि तुम्ही एक अग्रीमेंट, एक कॉन्ट्रॅक्ट बनवलेला आहे ए आणि बी, तो लिगली एक्झिक्यूट करून घेतला आहे अकॉर्डिंग टू द कॉन्ट्रॅक्ट ऍक्ट. आता मात्र मला त्यामध्ये बदल करायचे. मी म्हणते तुम्हाला की ती 7 एकर प्रॉपर्टी नाही, मला तुम्हाला ती दुसरी 7 एकर प्रॉपर्टी द्यायची, मी ती देऊ शकत नाही, किंवा वॉट एव्हर कुठल्याही प्रकारे ते रॅक्टिफाय करून घ्यायचे आहे, तर ते रॅक्टिफिकेशन पहिले तर कधी तुम्ही करू शकता, कोण करू शकतं, हे दिलंय सेक्शन 26 मध्ये. दिस सेक्शन इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट फॉर द प्रिलिमिनरी एक्झामिनेशन, ऑल्सो फॉर द मेन्स एक्झामिनेशन. वेन
थ्रू फ्रॉड और म्युच्युअल मिस्टेक ऑफ द पार्टी. जेव्हा दोन पार्टीमध्ये फ्रॉड झालेला आहे, ठीक आहे, किंवा एका पार्टीने कोणीतरी फ्रॉड केलेला आहे, मी तुमच्याशी फ्रॉड केलेला आहे, तर तुम्हाला उद्या जर लक्षात आलं तर तुम्ही कोर्टात जाल स्पेसिफिक च्या अंतर्गत अकॉर्डिंग टू द सेक्शन 26 आणि म्हणाल की मला सर कळलं की यांनी फ्रॉड केलेला आहे अकॉर्डिंग टू द सेक्शन 17 ऑफ दी कॉन्ट्रॅक्ट ऍक्ट आणि हा फ्रॉड जो आहे तो वायडेबल आहे. एक काम करा, हे जर बदल करायला तयार असतील तर आमचं इन्स्ट्रुमेंट इथे फ्रॉडुलंट हा पोर्शन काढून टाका, यांनी जेवढा फ्रॉड केलाय तो काढून टाका आणि मला काय करा, तुम्ही एक चांगलं इन्स्ट्रुमेंट तिथे दुरुस्त करून बनवून द्या. दिस इज कॉल्ड दुरुस्ती म्हणतो आपण याला, दुरुस्ती पत्रक लाईक द्या. ठीक आहे, आता तो समोरचा पार्टी तयार आहे, तुम्ही तयार आहे रेक्टिफिकेशन करून गेला तर यू कॅन डू सो विथ द परमिशन ऑफ कोर्ट. अदरवाईज तुमचा जो वाइडेबल कॉन्ट्रॅक्ट आहे तो वाईड होईल आणि जो वाइडेबल कॉन्ट्रॅक्ट आहे व्हॅलिड बनवायचा आहे आणि दिसतोय फ्रॉड, तर तुम्हाला या सेक्शन अंतर्गत तिथे दुरुस्ती करून समोर जाता येईल. वेन थ्रू फ्रॉड, आता कळलं कॉन्ट्रॅक्ट ऍक्टची वाइडेबल कसं, वाइडेबलला वाईड कसं डिक्लेअर करायचं आणि वाइडेबलला व्हॅलिड कसं डिक्लेअर करायचं. जर लक्षात आलं की कुठे ना कुठेतरी फ्रॉड आहे तर ऍट द ऑप्शन ऑफ अदर पार्टी, जी पार्टी आहे ज्याला इथे सफर करावं लागतं ती काय करेल, कोर्टामध्ये सूट इन्स्टिट्यूट करेल. कशासाठी, रॅक्टिफिकेशन इन्स्ट्रुमेंट अप्लिकेशन फॉर दी रॅक्टिफिकेशन. मग रॅक्टिफिकेशन मध्ये सांगेल की हा जो पॅरा आहे कुठे ना कुठे फ्रॉड दिसतोय, या पार्टीकडनं दुरुस्त करून द्या. ती पार्टी येईल, समन्स पाठवलं जाईल, दोघांचे आर्ग्युमेंट होईल, डिस्कशन होईल. ती जर दुरुस्त करून द्यायला तयार असेल तर कॉन्ट्रॅक्ट व्हॅलिड होईल. ती जर दुरुस्त करायला तयार नसेल आणि हा ऍक्सेप्ट करायला तयार नसेल विथ द फ्रॉड, देन कॉन्ट्रॅक्ट वाईड होईल. सो थ्रू द फ्रॉड, म्युच्युअल मिस्टेक, दोघं म्हणतात की आपल्या दोघांमध्येही म्युच्युअल मिस्टेक झालेली आहे काहीतरी, दोघांमध्ये. तू समजला होता की ती प्रॉपर्टी, मी समजलो होती ही प्रॉपर्टी, दोघांनी कॉन्ट्रॅक्ट केला. आता कळ की अरे नाही मला तर ती प्रॉपर्टी पाहिजे होती, अरे चूक झाली. एक काम करूया, आपण रॅक्टिफिकेशन करून घेऊया, तुझे नको माझे नको, हेच इन्स्ट्रुमेंट आपण रॅक्टिफाय करून घेऊया. आता अगेन म्युच्युअल मिस्टेक म्हटल्यावर काय, वाईडेबल होऊन जातो तुमचा कॉन्ट्रॅक्ट ऍट दी ऑप्शन ऑफ अदर पार्टी, किंवा अदर पार्टीवर काय डिपेंड करतं की तुम्ही म्युच्युअल कन्सेंटने एक पार्टी कोर्टात जाईल आणि म्हणेल की येस आम्हाला दुरुस्ती करून द्या, आम्ही कंटिन्यू करतो. ऑफ द पार्टीज, ओके, कॉन्ट्रॅक्ट ऑर अदर इन्स्ट्रुमेंट इन रायटिंग. ओके, आता इथपर्यंत लक्षात ठेवायचं आहे आणि हे इतकं अगदी मनाप्रमाणे लक्षात ठेवायचं तुम्ही. जेव्हा तुम्ही कॉन्ट्रॅक्ट रॅक्टिफाईड करत आहात तर ग्राउंड काय सगळ्यात आहे की थ्रू द फ्रॉड असेल तर तुम्ही रॅक्टिफाईड करू शकता, म्युच्युअल मिस्टेक असेल तर तुम्ही रॅक्टिफाईड करू शकता, तुम्ही रॅक्टिफाईड कुठलाही कॉन्ट्रॅक्ट करू शकता, कुठलंही इन्स्ट्रुमेंट इन रायटिंग असेल तर तुम्ही ते रॅक्टिफाईड करू शकता. रायटिंग मध्ये असेल तर रॅक्टिफाईड करण्याचा अधिकार येतो ना. तर काय, फ्रॉड आणि म्युच्युअल मिस्टेक हे दोन शब्द अजिबात विसरायचे नाही, एक मार्क कमवून जाल तुम्ही. पुढे या, डज नॉट एक्सप्रेस देअर रिअल इंटेन्शन. दिस इज द थर्ड पॉइंट. काय आहे, डज नॉट एक्सप्रेस देअर रिअल इंटेन्शन. आता मी इथे तुम्हाला काय काय सांगते लक्षात ठेवा, ठीक आहे. हे बघा, पहिलं काय इथे, फ्रॉड, पहिला पॉइंट. दुसरा पॉइंट काय इथे, म्युच्युअल मिस्टेक. आणि तिसरा पॉइंट काय इथे, डज नॉट एक्सप्रेस देअर रिअल इंटेन्शन. म्हणजे काय, मी आणि तुम्ही कॉन्ट्रॅक्ट बनवला, पण एक्झॅक्टली कशासाठी बनवला, एक्झॅक्टली मला तुमच्याकडनं काय पाहिजे, तुम्हाला माझ्याकडनं पाहिजे काय, हे दिसूनच येते. द पार्टीज नॉट ऍट द सेम थिंग अँड सेम सेन्स. ठीक आहे की नाही, मग काय होणार, कॉन्ट्रॅक्ट व्हॉइडेबल आहे. त्यामुळे तुम्ही या 3 ग्राउंडवर कॉन्ट्रॅक्ट रॅक्टिफाईड करून घेऊ शकता आणि यू कॅन फाईल द ऍप्लिकेशन फॉर द रॅक्टिफिकेशन ऑफ द कॉन्ट्रॅक्ट ऑन दिस 3 ग्राउंड ओनली. हे पाठ राहील 3 ग्राउंड. आता पुढे या, इथे ब्रॅकेट मध्ये काय सांगितलंय, नॉट बिईंग द आर्टिकल ऑफ असोसिएशन ऑफ द कंपनी टू विच द कंपनीज ऍक्ट 1956 अप्लाइज. पण तुम्ही हे जे इन्स्ट्रुमेंट आणि कॉन्ट्रॅक्ट आहे त्यामध्ये कंपनीचा आर्टिकल ऑफ असोसिएशन येणार नाही आहे. आर्टिकल ऑफ असोसिएशनला आपण एखादं कॉन्ट्रॅक्ट किंवा इन्स्ट्रुमेंट म्हणू शकत नाही, ते अकॉर्डिंग टू द कंपनीज ऍक्ट जाईल आणि त्याला आपण इथे या पद्धतीनं रॅक्टिफाईड करूनही घेऊ शकत नाही. त्याची पद्धत कॉन्ट्रॅक्ट ऍक्ट मध्ये सांगितली, सॉरी कंपनीज ऍक्ट मध्ये सांगितली. ठीक आहे, हे 3 ग्राउंड लक्षात ठेवायचे. ठीक आहे, असंच जा स्वतःही जेव्हा अभ्यास घरी करताना तर तेव्हा हा मला यातनं 3 गोष्टी लक्षात ठेवायच्या, हा मला यातनं शल लक्षात ठेवायचं, हा मला यातनं मे लक्षात ठेवायचं. ठीक आहे, स्वतःही तसंच स्वतःशी डिस्कस करा. either party or his representative in interest may institute a suit to have the instrument rectified. either party, आता इथून सांगतायत की देन कोण करू शकतं रॅक्टिफिकेशन साठी, अप्लाय कोण करू शकतो. लाईक 15 पाहिलं की हु ऑप्टेन द कॉन्ट्रॅक्ट, 19 पाहिलं की अगेन्स्ट हुम द कॉन्ट्रॅक्ट विल ऑप्टेन. ओके,
तर आता कोण रॅक्टिफिकेशन साठी ते दाखल करू शकतं, तर आयदर पार्टी ए और बी. ज्याला वाटेल इथे माझ्यासोबत चुकीचं होत आहे, फ्रॉड होत आहे, ज्याला वाटत असेल म्युच्युअल मिस्टेक झाली, ज्याला वाटत असेल रिअल इंटेन्शन दिसत नाहीये पार्टीचं माझं आणि तुझं, तो करेल. एक पार्टी कोणी और हिज रिप्रेझेंटेटिव्ह, पार्टी जिवंत नसेल ते LR करतील. इन इंटरेस्ट मे इन्स्टिट्यूट सूट हाव द इन्स्ट्रुमेंट रॅक्टिफाईड. एक सूट इन्स्टिट्यूट करतील स्पेसिफिक रिलीफ अंतर्गत की सर आमचा सूट रॅक्टिफाईड करून द्या, सॉरी आमचा कॉन्ट्रॅक्ट आमचं इन्स्ट्रुमेंट रॅक्टिफाईड करून द्या. कागद एकच आहे पण परेशान किती करतोय बघा. तुम्ही आणि मी कॉन्ट्रॅक्ट बनवला, याच्यामध्ये फ्रॉड दिसताय, याच्यामध्ये म्युच्युअल कन्सेंट दिसताय, म्युच्युअल मिस्टेक दिसताय, याच्यामध्ये रिअल इंटेन्शन दिसत नाही. तर याच्यासाठी आपल्याला जर कोर्टाकडनं प्रॉपरली सगळं बनवून घ्यायचं असेल तर आपल्याला सूट फाईल करावं लागेल फॉर द रॅक्टिफिकेशन ऑफ द कॉन्ट्रॅक्ट और इन्स्ट्रुमेंट. देन कोर्ट इथे तुम्हाला त्याच्यावर ऑर्डर काढून देईल, तेव्हा तुम्ही ते तिथे दुरुस्ती करू शकता. इतकं सोपं नाहीये, म्हणून कागद बनवताना लिहिताना प्रॉपर बनवावा. ते म्हणतात ना, पेनची शाई एकदा टाकली ना की ती मोडता येत नाही सहजासहजी. आलं का लक्षात? तसं जीवनात पण आहे आणि कॉन्ट्रॅक्ट मध्ये पण. जे काही लिहिलंय ते लिहिलंय, मोडता येत नाही. मग ते अशा पद्धतीनं रॅक्टिफाईड करून घ्यावं लागतं. तर प्लेंटिफ मे, ओके डेफिनेटली प्लेंटिफ करू शकतो. ठीक आहे, आता आता प्लेंटिफ का दिले मॅडम? सूटच फाईल नाही झाला आणि प्लेंटिफ मे सूट, मग दुसरा कुठला सूट? एक ऑलरेडी सूट फाईल झालेला आहे असं आपण इथे गृहीत धरूया. एक ऑलरेडी सूट फाईल झालेला आहे, प्लेंटिफ आहे, तर त्या सूट मध्ये तो प्लेंटिफ आहे. इन एनी सूट इन विच एनी राईट अरायझिंग अंडर द इन्स्ट्रुमेंट इज इन इश्यू. त्या सूट मध्ये एखादा डॉक्युमेंट कोणीतरी सादर केलाय, प्लेंटिफनी सादर केलाय, डिफेंडंटनी सादर केला आहे, आणि तो डॉक्युमेंट दोघांमध्ये जो बनला होता त्यानुसार इथे वाद किंवा इश्यूज त्यावर डिपेंड करतोय, तर त्या इन्स्ट्रुमेंटला कोर्टासमोर सादर झालेल्या जर रेक्टिफाईड करून घ्यायचं असेल तर तुम्हाला सेपरेट सूट फॉर द रॅक्टिफिकेशनची गरज नाही. तुम्ही त्याच्यातच एक अप्लिकेशन द्या की रॅक्टिफाईड करून द्या, जे की तुमच्या समोर एक कागदपत्र या पर्टिक्युलर सूट मध्ये स्पेसिफिक परफॉर्मन्सच्या दाखल केला. लाईक मी दाखल केला स्पेसिफिक परफॉर्मन्स ऑफ द कॉन्ट्रॅक्ट फॉर मेकिंग माय हाऊस और मेड माय हाऊस और बिल्ड माय हाऊस इन द 1 year. हा सूट आपला कोर्टात ऑलरेडी सुरू आहे. तुम्ही एक डॉक्युमेंट दाखल केलं किंवा मी एक डॉक्युमेंट दाखल करू दिलं आणि तिथे दिसते कुठेतरी त्या डॉक्युमेंटमध्ये त्या एव्हिडन्स मध्ये फ्रॉड आहे, म्युच्युअल मिस्टेक्स आहे, रिअल इंटेन्शन दिसत नाही, तर प्लेंटिफ काय करू शकतो तिथे, ऑलरेडी सूट ड्युरिंग द सूट अजून एक शपथपत्र जोडून अफिडेव्हिट करून एक अप्लिकेशन देईल त्याच्यामध्ये आणि सांगेल की सर हे डॉक्युमेंट सोबतच काय काय करून टाका, रेक्टिफाईड पण करून टाका. सो क्लेम इन हिज प्लीडिंग मीन्स हिज प्लेन स्टार्टिंगला असू शकतो किंवा ड्युरिंगही करू शकतो. जर स्टार्टिंगलाच असेल तर तुम्ही रॅक्टिफाईड लाईक सेटअप काउंटर क्लेम जसं दाखल करता की माझा हा प्लेंट आहे आणि हा माझा सेटअप आहे, तसंच इथे प्लेंटिफनी स्पेसिफिक पण मागितलं आणि प्लेंटिफ इव्हन रॅक्टिफिकेशन पण मागतोय. प्लेंटिफनी स्पेसिफिक पहिले मागितलं, नंतर एखादं डॉक्युमेंट काही दिवसानंतर सादर झाल्यावर त्याला वाटते की रॅक्टिफिकेशन दाखल करावं तर तो करू शकतो. इन्स्ट्रुमेंट बी रॅक्टिफाईड. कळालं का? म्हणून नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा प्लेंटिफ येतं ना तर ऑलरेडी सूट इथे ऑलरेडी ट्राय झालेला आहे, ऑलरेडी सुरू आहे. इथे आलं का नाही, ते पार्टीज आता सूट दाखल करायचं आहे म्हटलंय मे इन्स्टिट्यूट सूट, ते करू शकतात इन्स्टिट्यूट सूट. आणि जर एखादा स्पेसिफिकचा ऑलरेडी दावा सुरू आहे आणि त्याच डॉक्युमेंटशी रिलेटिंग रॅक्टिफाईड करून घ्यायचे तर त्याच्यातच ऍप्लिकेशन दाखल करा, त्याच्यातच कनेक्टिंग मध्ये तुम्ही रॅक्टिफाईड करून घेऊ शकता. तर दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट अगेन फॉर द प्रिलिमिनरी एक्झामिनेशन ऍज वेल एज मेन्स एक्झामिनेशन. हे कोणीही शिकवणार नाही तुम्हाला इतकं बारा. प्लेंटिफ करू शकतो, आयदर पार्टी करू शकतो, रिप्रेझेंटेटिव्ह करू शकतो, हा चला पुढे चला चला बस. पण अरे काय अर्थ आहे याचा, काहीच माहित नसतं. शिकवणाऱ्याला माहित असतं की नाही माहिती, आणि आपण प्रश्न विचारत पण नाही. आपल्याला वाटतं ठीक आहे बाबा चला. हा मॅडम, सूट मध्ये जर रेक्टिफाईड करायचं असेल तर अमेंडच करावं लागतं ना इन्स्ट्रुमेंट. रॅक्टिफिकेट अमेंड करावं लागतं म्हणजे डायरेक्टली तुम्ही रॅक्टिफिकेशनचा हे दिल्यानंतर, ऍप्लिकेशन दिल्यानंतर. यस अप्लिकेशन दिल्यानंतर कोर्ट ऑर्डर देईल. ठीक आहे. ओके. A defendant in any such a suit as is referred to in clause B. Clause B मध्ये जो डिफेंडंट आहे, प्लेंटिफ आहे, मे in addition to any other defense upon open to him ask for rectification of instrument. जसं की मी हे शिकवतानाच तुम्हाला हे सांगितलं, लाईक प्लेंटिफनी एक सूट इन्स्टिट्यूट केलेला आहे आणि प्लेंटिफनी एक डॉक्युमेंट पण दाखल केलेला आहे.
डिफेंडंट डिफेन्स घेऊन आला आणि त्याला ते डॉक्युमेंट पटलं नाही, तो म्हणतो की इथे रॅक्टिफाईड करणं गरजेचं आहे. म्हणजेच काय करेल, डिफेंडंट ही रॅक्टिफिकेशनचं अप्लिकेशन दाखल करू शकतो, रॅक्टिफिकेशनसाठी सूट दाखल करू शकतो. पण सेपरेट करायची गरज आहे का नाही, ऑलरेडी एक रिलेटिंग वाद सुरू आहे, तर त्याच क्लॉज बी मध्ये जो इथे वाद प्लेंटिफनी दाखल केलाय त्यामध्ये डिफेंडंट त्याचा डिफेन्स आणि विथ द ऍडिशन एनी अदर डिफेन्स ओपन टू हिम आस्क फॉर द रॅक्टिफिकेशन ऑफ इन्स्ट्रुमेंट. तो त्याचा डब्ल्यूएस देईल आणि डब्ल्यूएस मध्येच खाली एक ॲफिडेव्हिट आणि एक पेज जोडून देईल की हा इन्स्ट्रुमेंट रॅक्टिफाईड करावा, जसे की सेट ऑफ काउंटर क्लेम करतो. If in any suit in which a contract or other instrument sought to be rectified under subsection 1, कुठल्याही सूटमध्ये किंवा कुठल्याही प्रकारे असे कॉन्ट्रॅक्ट तुम्ही रॅक्टिफाईड करून घेत आहात किंवा तुम्ही रॅक्टिफिकेशनसाठी सूट इन्स्टिट्यूट करत आहात, द कोर्ट फाइंड्स दॅट द इन्स्ट्रुमेंट थ्रू फ्रॉड ऑर मिस्टेक, जे काही हे इन्स्ट्रुमेंट बनलं येते, जे काही डॉक्युमेंट बनलं होतं, जे की फ्रॉडनी बनलं आहे, मिस्टेकली बनलं आहे, डज नॉट एक्सप्रेस द रिअल इंटेन्शन ऑफ द पार्टीज, यामध्ये रिअल इंटेन्शन एक्झॅक्टली पार्टीचं दिसत नाही आहे, एक्झॅक्टली कोणत्या प्रॉपर्टी बद्दल कॉन्ट्रॅक्ट झाला याच्यावर दोघंही सहमत नाही आहे, द कोर्ट मे म्हटलंय, शल नाही. स्पेसिफिक मध्ये तुम्हाला हे फार लक्षात ठेवावं लागणार आहे, मेशात द कोर्ट मे म्हटलंय, शल नाही. कोर्ट असं करू शकतं जेव्हा असे प्रॉब्लेम्स कोर्टासमोर रॅक्टिफिकेशनचे येतात. इन इट्स डिस्क्रेशन, कोर्टाला पूर्ण पॉवर आहे की डायरेक्ट रॅक्टिफिकेशन ऑफ द इन्स्ट्रुमेंट सो ॲज टू एक्सप्रेस दॅट इंटेन्शन. पहिले तर कोर्ट काय सांगेल की पहिले ते रॅक्टिफाईड करा आणि तुमचं रिअल इंटेन्शन दर्शवा की तुम्हाला कोणत्या प्रॉपर्टी सोबत कॉन्ट्रॅक्ट करायचं, तुमचं एक्झॅक्टली म्हणणं काय कॉन्ट्रॅक्ट मध्ये. So far as this can be done without prejudice to the right acquired by third person in a good faith and the value. पण हे रॅक्टिफाईड करण्यामागे लाईक तिराहित पर्सन याच्यामध्ये कोणी इन्व्हॉल्व असेल आणि ती गुड फेथ मध्ये त्यांनी प्रॉपर्टी जी की आता सूट प्रॉपर्टी आहे ती घेतली असेल, परचेस केली असेल पैसे पेड करून, तर या सिच्युएशन मध्ये कुठल्याही प्रकारे त्याला नुकसान न होऊ देता कोर्ट तुमचे रॅक्टिफिकेशन करावे लागणार आहे. A contract in a writing may first be rectified, and then, if the party claiming rectification has so prayed, he in his pleading and the court thinks fit may be specifically enforced. आता जेव्हाही एखादा डायरेक्टली मी कॉन्ट्रॅक्टच सूट दाखल केलाय की रॅक्टिफाईडच करून द्या, माझं फक्त रेमेडी तेवढीच पाहिजे मला, किंवा एक ऑलरेडी सूट दाखल केला त्याच्यात प्लेंटिफनी किंवा डिपेंडंटनी अप्लिकेशन केले की रॅक्टिफिकेशन, कोर्ट काय सॉल्व्ह करणार, पहिले पहिले तुमचं तेवढं डॉक्युमेंट रॅक्टिफाईड करणार का, किंवा कोर्ट पहिले सूटचा निर्णय लावणार का स्पेसिफिक परफॉर्मन्सचा. तर ऍज पर द डिस्क्रिप्शन ऑफ द कोर्ट, की कोर्टाला आधी काय करायचं होऊ शकतं, तर कोर्ट इथे कॉन्ट्रॅक्ट मे फर्स्ट रॅक्टिफाईड. तर कोर्ट काय करेल, जर तुमचा पूर्ण सूट जो आहे ते त्या पर्टिक्युलर डॉक्युमेंटवर जर डील करत असेल किंवा डिपेंड करत असेल, तर पहिले ते डॉक्युमेंट दुरुस्त करून घेईल. अँड देन इफ द पार्टी क्लेमिंग रॅक्टिफिकेशन, ठीक आहे की नाही, जर तुम्ही परत रॅक्टिफिकेशन सो प्रेड तुम्ही केलं असेल इन हिज प्लीडिंग अँड द कोर्ट मे थिंक्स फिट मे स्पेसिफिकली इन्फोर्स, सो कोर्ट स्पेसिफिकली इन्फोर्सही करून देईल तुम्हाला, दोन्ही करेल, पण कंपल्सरी नाही आहे की कोर्ट आधी काय करेल, हे डिपेंड करतं, कोर्ट मे स्पेसिफिकली इन्फोर्सही करून देईल. ठीक आहे की नाही, जर तुम्ही रॅक्टिफिकेशन मागितलं तर दिलं, मग तुम्ही म्हणता स्पेसिफिकली इन्फोर्स करून द्या, तर जसं तुम्ही प्लीडिंग मध्ये मेन्शन कराल तसं कोर्ट तुम्हाला करून देईल. ठीक आहे, सो दिस इज द रॅक्टिफिकेशन. कागदपत्रांची, कॉन्ट्रॅक्टची, इन्स्ट्रुमेंटची, जे काही व्हॅल्युएबल सेक्युरिटीज आहे याबद्दल तुम्हाला दुरुस्ती पत्रक करून घ्यायचं असेल, तुम्हाला कोर्टात इन्स्ट्रुमेंट दाखल करावं लागतं. जर तुम्हाला म्हणत असेल कोणी की अरे असं असं झालेलं आहे, त्याच्यामध्ये ह्या चुका आहेत, आता काय करायचं आम्ही, तुम्ही सांगा त्यांना की याला रॅक्टिफिकेशन म्हणतात, याला आपण दुरुस्ती करून घेऊया. ठीक आहे, सो दिस इज द प्रोसिजर. No relief for the rectification of an instrument shall be granted to any party under this section unless he has been specifically enforced किंवा claimed. कुठल्याही प्रकारे पार्टीनी जर रॅक्टिफिकेशन नाही मागितलं, सरळ सरळ स्पेसिफिकचा दावा सुरू आहे, एखाद्या डॉक्युमेंट मध्ये फ्रॉड आहे, म्युच्युअल मिस्टेक्स आहे, डज नॉट एक्सप्रेस देअर रिअल इंटेन्शन आहे, पण कुठल्याही प्रकारे इथे पार्टीज क्लेमच करत नाही रॅक्टिफिकेशन साठी, तर कोर्ट, मी तुम्हाला आधी सांगितलं, तुमचे काका मामा नाहीत, कोर्ट कुठल्याही प्रकारे तुम्हाला रॅक्टिफाईड करून घेणार नाही, ते तुमचं नुकसान आहे, तुम्हाला मेन्शन करावं लागेल की हे मला रॅक्टिफाईड करून द्या ऑन अपॉन दिस ग्राउंड, provided that where the party has not claimed any such reliefs in his pleading, the court shall at any stage of the proceeding allow him to amend the pleading on such a terms as may be just for including such a claim. So definitely काय म्हटलंय ते की
जेव्हाही इथे तुम्ही रॅक्टिफिकेशन एखादा सूट इन्स्टिट्यूट केला, पण त्याच्यामध्ये रॅक्टिफिकेशन मेन्शनच केलं नाही. ड्युरिंग द प्रोसिजर तुम्हाला लक्षात आलं, की याला रॅक्टिफाईड करणे गरजेचं आहे. या कागदपत्रांना दुरुस्ती करून गरजेचं आहे. तर कुठल्याही स्टेजला तुम्ही तुमच्या प्लीडिंगमध्ये, तुम्ही तुमच्या प्लेंटमध्ये, तुम्ही तुमच्या डब्ल्यूएसमध्ये मेन्शन करून अमेंड करून घेऊ शकता आणि ॲट एनी स्टेज बिफोर द जजमेंट आणि कोर्ट शाल गिव्ह यू परमिशन. कोर्टाला द्यावंच लागणार आहे. जसे की कॉम्पन्सेशनला कोर्ट अलाउड करतात, तर सगळीकडे आहे. ॲट एनी स्टेज तुम्ही प्लीडिंग अकॉर्डिंग टू द सीपीसी रूल आहे हा, तुम्ही मेन्शन करू शकता आणि अमेंड करून घेऊ शकता. सो दिस इज द रॅक्टिफिकेशन पर्यंत, सेक्शन 26 पर्यंत आज आपण आलेलो आहोत. 20 आणि ते स्पेशल्सचे अमेंडमेंट आहे, 20 ABC जे कोणते होते ते सगळे संपवलेले आहे. सेक्शन 26 सुद्धा आपण इथे संपवलेलं आहे. सो दिस इज सेक्शन 26. आणि आता रिसायशन्स ऑफ द कॉन्ट्रॅक्ट आपलं होईल उद्या. ठीक आहे. सो आय एम क्लोजिंग द